पंतप्रधान नरेंद्र मोदी सिंधुदुर्गातील नेव्ही डे साठी उपस्थित राहिले। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पीएम मोदींसमोर मराठीत भाषण केलं। पाहूया। 1664 में जो किला बांधा, वो किले पर आकर नया जो राजकोट में महाराज का, छत्रपति शिवाजी महाराज का पुतला लगा है, उनका अनावरण किया। और उसके बाद में हम इस तारकर्ली में आए हैं। मैं ये प्रथम नौसेना के सभी अधिकारी वर्ग को धन्यवाद देता हूँ कि उन्होंने ये कार्यक्रम बहुत ही बढ़िया डिसिप्लिन मेंटेन करके यह आयोजन किया है। और समझता हूँ कि जो काम हुआ है, 3 महीने में काम हुआ, वो बढ़िया काम हुआ। मैं उनका अभिनंदन करता हूँ। बंधू भगिनीनो, मी माननीय पंतप्रधानांची परवानगी घेतली। मी मराठीत बोलणार आहे की यासाठी हा परिसर सगळा मराठी माणसांचा आहे। 1664 साली या किल्ल्याच्या जागी छत्रपती शिवाजी महाराज आले। त्यांनी हा परिसर पाहिला आणि त्यांना वाटला सुरक्षित परिसर आहे किल्ल्यासाठी, आणि मग त्यांनी या ठिकाणी हिरोजी इंदुलकरांना हा किल्ला बांधायला सांगितला आणि त्याप्रमाणे हा किल्ला बनलेला आहे। आपण पाहता त्याप्रमाणे रायगडी किल्ला इंदुलकरांना बांधायचा तोही बांधला। अनेक किल्ले त्यांनी वास्तू त्यांनी बांधल्या। रायगड किल्ला झाल्यानंतर तिथल्या सर्व व्यवस्था पाहिल्यानंतर माननीय छत्रपती शिवाजी महाराज हिरोजी इंदुलकरांना म्हणाले, बोलवलं। त्यांनी म्हणाले, हिरोजी तुम्ही फारच सुंदर काम केलंय, किल्ला चांगला बांधलाय, तुम्हाला काय हवंय, मी काय देऊ। आजचा काळ असता तर कोणी आमदारकी खासदारकी काय काय मागितलं असतं, पण त्यावेळेला हिरोजी म्हणाले, साहेब मला काही नको आहे, काही नको आहे। परत महाराज म्हणाले, हिरोजी काय पाहिजे सांगा। मग हिरोजी म्हणाले, साहेब मला मंदिरा जरेश्वर मंदिराच्या पायथ्याशी या स्टेप आहे, पायऱ्या आहेत, तिथल्या शेवटच्या पायरीवर माझं नाव लिहिण्याची मला परवानगी द्या। मला तुमच्या पायाशी असू द्या, पायाशी असू द्या। त्यावेळचे मावळे, त्यावेळचे सर्व सहकारी शिवाजी महाराजांचे काय निष्ठा, काय प्रेम होतं, याचा प्रत्यय आणून देणारा हा प्रसंग आहे। हा किल्ला उभा राहिला आणि महाराज आपल्याला शिस्त आणि निष्ठा आणि प्रेम हे देशासाठी, समाजासाठी कसं द्यावं याचा प्रतीक आहे। माननीय पंतप्रधान 4 राज्याच्या निवडणुका देशात होत्या, 3 राज्याच्या निवडणुका जिंकून ते आज आपल्या मालवणमध्ये आलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला। मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करीन, खूप खूप अभिनंदन करीन। आम्हाला प्राऊड आहे, घमेंड आहे आमच्या पंतप्रधानाबद्दल। जिथे जातील तिथे यश घेऊन येतील असा त्यांचा पायगुण आहे। आणि म्हणूनच त्यांनी काल जो विजय मिळवला, त्या आत्तापर्यंतचा विजय, आत्तापर्यंतचं 9 वर्षाचं त्यांचं काम त्यांनी या देशातील जनतेला दाखवून दिलं। हा भारत देश एक आत्मनिर्भर बनावा, महासत्ता बनावा म्हणून त्यांचे प्रयत्न आहेत। याला तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्यावे, सहकार्य करावं, ही माझी तुम्हाला विनंती आहे। साहेब बोलणार आहेत, मी जास्त वेळ घेणार नाही, पण त्यांनी ते ज्या प्रकारे काम करतायत, मेहनत करतायत, कष्ट घेत आहेत, पाहता त्यांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य आमच्या रामेश्वराने, महादेवाने द्यावं अशी मी प्रार्थना करतो आणि रजा घेतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।